मॉर्निंग गाईज. सो वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. तर आज आम्ही चाललो आहे पुण्यातल्या सनीज वर्ल्ड इथे. ते एक ॲडव्हेंचर पार्क आहे. तर तिथली सगळी माहिती तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू. सो लेट्स गो. तर मित्रांनो, जस्ट सनीज वर्ल्डमध्ये आम्ही पोहोचलो आहोत आणि आता हे रिसेप्शन काउंटर आहे. सध्या गाडी पार्क केली आहे टेम्पररी. पार्किंग दुसरीकडे असणार. तर चला आज जाऊन आपण तिकिटाचे दर माहिती करून घेऊया. तर बुकिंग कन्फर्म झाल्याच्यानंतर तुम्हाला असे रिस्पँड भेटतील आणि ह्या रिस्पँडवरती तुम्ही सर्व ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करू शकता. सो ही आहे एंट्री ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसाठी. आणि ह्या बाजूलाच एक छोटंसं रेस्टॉरंट आहे जिकडे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. अच्छा, अजून यांच्या पॅकेजमध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे, पण तुम्हाला ते ऑनलाईन बुकिंग करावी लागते. तर तुम्ही इथे येऊन बुकिंग केली तर तुम्हाला ब्रेकफास्ट इन्क्लूड होत नाही. तर हे आहे सनीज वर्ल्डचं फूड कोर्ट. सो इथे ऑलरेडी ब्रेकफास्ट लागलेला आहे ज्यांनी ऑनलाईन बुकिंग केली त्यांच्यासाठी. आणि जर तुम्हाला हा ब्रेकफास्ट करायचा असेल तर 200 रुपीज पर पर्सन तुम्हाला द्यावे लागतील. तर ब्रेकफास्टमध्ये काय बघूया आपण. इकडे आहे इडली, सांबार, चटणी, उपमा, चहा आणि थोडंसं बिस्किट आणि कॉफी. ह्याच्यासाठी 200 रुपये कोण देईल? फ्रीवालाच घ्या तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून. 200 रुपयाचा ब्रेकफास्ट आम्ही इथे ऑर्डर केला आणि तुम्हाला ब्रेकफास्ट दाखवतो यांनी काय दिलं आहे 200 रुपयात. ते जास्त लांब पकडायला पाहिजे. तुझा काढलाच ना. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या पॅकेजबरोबर ब्रेकफास्ट बुक केला असेल तर ठीक आहे. अदरवाईज इथे पर पर्सन 200 रुपये ब्रेकफास्ट आहे, जे बिलकुल वर्थ नाही आहे. तर तुम्ही बाहेरूनच खाऊन या. A few moments later. First of all, drinking water point. Okay. There is another drinking water point over there in activity area. Washroom for boys, open door. Washroom, changing room. For girls, left side. Activities. According to your band, you will get more than 25 activities. Outdoor and indoor. For outdoor, you have to put on your safety gear, then you have to perform more activity. On every station, there will be my instructors. They will let you know what to do, how to do. Okay. Outdoor activities. Black wooden patch is called grappling. We have to descend with support of rope from 50 feet vertical wall. Triple safety activity. Behind the tower, there is rock climbing, 50 feet rock climbing. Then there is a big structure that is called high rope course. There are 3 levels. Each level has 5 activity. Body balancing activity. You have to maintain your body balance, then you have to perform that activity. Okay. Once you finish all these activity, you have to put off your safety gear. Then you have to come for indoor activity. Indoor activity. Under the V-shaped pole, there is a shed. Under that shade, you will get shooting, archery, and dart. Okay. And behind the hulk, there is a green shade. Inside that shade, there is a tunnel spins like this. We have to go through that tunnel. Vortex tunnel. And down there, there is a big white shade. Inside that shade, there is trampoline for jumping. And behind these trees, army obstacle. You'll get all these activities. Okay. 1 to 2 will be lunchtime. And if you are going to stay here, then you'll get rain dance at 4:30, complimentary with music. Great. Okay. Now, Yeah. please take the stairs beside the penguin and move for activity. Yeah. Thank Start you. with rock climbing. Have a great day. या सेम टू यू. हा बघा जिनी गटारातून बाहेर आला. अरे जिनी चिरागमधनं बाहेर यायचं, गटारामधनं कुठला.
गजब बेइज्जती है. सो ही आहे क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगची वॉल आणि खूप उंच आहे. मजा येणार आहे. तर मित्रांनो ह्या बाजूचा जो सेक्शन आहे तो अडल्टसाठी आणि ह्या बाजूचा सेक्शन आहे तो किड्ससाठी आहे. हा थोडा छोटा आहे आणि हा भरपूर मोठा आहे. तो सेफ्टी केअर बड़े इंस्ट्रक्शन. लुक से छोटे लुक में आपको लेग को पास करना है. हम नॉर्मली पैंट कैसे वेयर करते हैं बड़े से छोटे. हा बरोबर आहे. हमको आपका एक ग्रीन रोज हमको आगे ऊपर करो ऐसे और ये वन साइड से ऊपर खींच के साइड करो. ये वो आपके लेफ्ट साइड में एक स्टेप है ये एलोई पार्ट होल्ड करो से थोड़ा ऊपर फुल करो और बैक साइड करो. आपका वेस्ट लुक आपके अपर बॉडी ये वेस्ट के बॉन्स के ऊपर मैम नीचे फुल ये देखो ये एलोई पार्ट बताओ एलोई पार्ट आराम से इजी फुल थोड़ा ऊपर सेट करो पहले हार्नेस को ऊपर सेट करो और ऊपर लो बैक से थाई से करना. अगर हाइट के ऊपर नहीं आ रहा तो ये स्टार्ट खींच सकते हो बरोबर आहे. जब आप नेक वाला बकल टाई करोगे तो एक फिंगर का साइड देखो और हेड के बैक साइड में. तर गाईज आम्ही चाललो आहोत आमच्या पहिल्या ॲक्टिव्हिटीसाठी आणि आपली पहिली ॲक्टिव्हिटी आहे ही बाप ऑफ ऑल ॲडव्हेंचर्स. हू इज रेडी? अभी पहले क्या करना पहले इधर लगा क्योंकि ये हाइट है नीचे से कोई चलेगा तो कोई बात नहीं. फिर दूसरे वाला यहाँ पर लगा ये जब ऐसे होगा तो देखना ऐसे हो जाएगा इसको नीचे लगा ये लग के फिर आपको खोल के ये वाला लगाना. एक साथ ऐसे नहीं लगाना. जब ये ट्रैक्शन पे आया तो ऐसे लगाने के बाद